स्वागत है विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, मग कालची गोष्ट आवडली ना? मग किती जणांनी आपल्या वर्गामध्ये सांगितली आजी आजोबांना? मग आता ते आपल्या आजी आजोबा आपल्याला गोष्टी सांगतात, आपण पण त्यांना सांगितली पाहिजे ना. आपण त्यांना ती गोष्ट सांगा. आपण आता कालपर्यंत गोष्ट पाहिली, आज आपण पुढे सुरुवात करणार आहोत. आज आपण काय करणार आहोत? पुढची कविता देवा तुझे किती. म्हणजे काय आहे? आपल्या बघा, आपल्या आजूबाजूला अवतीभोवती वेगवेगळी झाडे आहेत. झाडे, पाने, फुले, नदी, डोंगर, आजूबाजूला विविध गोष्टी आहेत. तुम्ही कधी विचार केला आहे का की झाडे कुठून आली, हा पाऊस जो पडतो तो पाऊस कुठून पडतो, हे जे सगळं आपलं जग आहे किती सुंदर आहे. आहे ना किती सुंदर? मग हे कोणी दिलंय? तर हे देवाने दिलेलं आहे. हे कोणी दिलेलं आहे? देवाने दिले. आणि तुम्ही आता कधी वरती आकाशात बघितलं? आकाश कसं दिसतं रे? खूप सुंदर दिसत ना. जेव्हा पाऊस पडतो, ते पाऊस येण्याच्या आधी आलेले ते नियम किती मस्त मनाला मोहक असतात ना, मस्त वाटत ना. मग हे सगळं आपल्याला जी सृष्टी लाभलेली आहे, हे सुंदर जग आपलंय, ते कोणी दिलेलं आहे? देवाने दिलंय. तर त्याच्याच एक प्रकारची जी देवा तुझे किती सुंदर आभार, ही आपण काय सुंदर आकार याच कविता म्हणत. ही कविता पाहण्याच्या अगोदर मी तुम्हाला एकदा ती व्यवस्थित ऐकवते. सर्व विद्यार्थ्यांनी व्यवस्थित ऐकायची. देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो, सुंदर चांदण्या चंद्र सुंदर, चांदणे सुंदर कडे त्याचे, सुंदरी झाडे सुंदर पाकळे, किती गोड बरे गाणी गाती, सुंदर वेलींची सुंदरही फुले, तशी आम्ही मुले देवा तुझी. म्हणजे तो कवी काय म्हणतो? देवा, देवा हे तुझं जग आहे, तुझं आकाश आहे, ते कसं आहे? खूप सुंदर आहे. आता इथे नवीन शब्द बघा आलेले आहेत. सुंदर या शब्दाचा अर्थ काय होतो विद्यार्थी मित्रांनो माहितीये? सुरे. सुंदर या शब्दाचा अर्थ काय होतो? सुरे. मग कवी ग पाटे म्हणतात, देवा हे तुझे आकाश आहे, तुझे आभार आकाश आहे, ते किती सुंदर आहे. आणि त्या आकाशातून हा प्रकाश, हा जो उजेड येतो तो कोण देतो? सूर्य देतो. हे सुंदर प्रकाश सूर्य आपल्याला देतो. सुंदर चांदण्या चंद्र हा सुंदर, जसा दिवसाचा दिवसाचा पडणारा हा सूर्याचा प्रकाश सुंदर असतो, सूर्याचा प्रकाश हा सुंदर असतो. तसे संध्याकाळी जरा दिसतं बाळांनो, आपण जेव्हा बघतो तेव्हा रात्रीचा आकाश आपल्याला काय दिसतं? चंद्र दिसतो, चांदण्या दिसतो. आपण चंद्राला मामाची उपमा देतो ना, चांदो मामा हे मला पाहिलंय ना, किती सुंदर वाटत बघा. आणि ज्या चांदण्या असतात आकाशाच्या चांदण्या असतात, त्या चांदण्याच्या प्रकाशात आपल्याला खूप मनाला किती समाधान मिळतं. म्हणजे सर्व सृष्टी आहे ही सृष्टी किती सुंदर आहे. सुंदर चांदण्या चंद्र हा सुंदर, चांदणे सुंदर पडे त्याचे. म्हणजे जेव्हा रात्री बघा, रात्री ते आकाशात चांदण्या आलेल्या असतात, त्याचा प्रकाश असतो. कधी कधी आपल्याकडे पूर्ण लाईट जाते. आपण गावात राहतो, आपल्याकडे लाईट जाते, तेव्हा आपण घराच्या बाहेर येतो. का घराच्या बाहेर येतो? कारण ज्या आकाशाच्या ज्या चांदण्या आहेत त्याचं चांदणं पडलेलं असतं. चांदणं म्हणजे काय बाळांनो? जे चांदण्याच ज्या आकाशाच्या ज्या चांदण्या आहेत त्याचा जो प्रकाश पडलेला असतो त्याला काय म्हणतो आपण? चांदणे. तुम्ही बघा, तुमच्या घरातल्या कधीतरी बोलले असतील असं लाईट गेल्यावर घराची माणसं बोलतात की आज किती सुंदर चांदणं पडलंय. म्हणजे काय? त्या चांदण्यांचा सुंदर प्रकाश पडलाय. कवी तर काय म्हणतो? कवी ग पाटे काय म्हणतात की हे जे चंद्र आहे, हा चंद्र खूप सुंदर आहे आणि त्याचे चांदणे त्याचा प्रकाश खूप सुंदर पडला आहे. सुंदरी झाडे सुंदर पाकले, किती गोड बरे गाणे गाते. म्हणजे काय? झाडे आहे, आजूबाजूची पाखरे आहे,
पाखरे म्हणजे काय पक्षी, हे काय आहे सुंदर झाडे की सुंदर पाखरे. मग आपल्याला प्रगतीची आपल्या घरात चिमणी येते, वेगवेगळ्या कोकेचा आवाज आपण काय म्हणतो वा कोके किती सुंदर गाणं गाते, मोठी मोठी झाडं असतात किंवा त्याचा वारा येतो किंवा आपण सांगतो वा किती सुंदर वारा सुंदर. मग ही सगळी सृष्टी कोणी दिले बाळाला, तुमची सगळी सृष्टी काय आहे देवाने दिलेली आहे. आणि म्हणून कवी काय म्हणतात की देवाने तुझं आकार तुझं ते चांदणे सूर्य किती ही पाखरे किती चांगले आहे. आणि तिला आणि जी पाखरे असतात ती चिवचिवचिव चोरत असत, त्यांनी कशाला उपमा दिली ती गाणी म्हणजे कवी काय म्हणतात जो त्यांचा आवाज असतो म्हणजे ते काय गाणं गायल्यासारखं वाटत. सुंदर वेणींची सुंदरी तशी आम्ही म्हणजे देवा तुझी. इथं कवी काय म्हणतो की जशी जशी वेणीवरती सुंदर फुलं आलेली असतात, तुम्ही बघितले झाडावरती वेणीवरती वेगवेगळी फुलं आलेली असतात, फुलं पाहून आपण काय म्हणतो वा काय त्या झाडाला सुंदर फुलं आले. मग ही जशी सगळी सृष्टी आपण काय म्हणतो हे सगळं आजूबाजूचं वातावरण सर्व निसर्ग कुणाचा आहे देवाचा आहे. तसं विद्यार्थी मित्रांनो आपण कोणाचे आहोत, आपल्याला कोणी तयार केलं आहे, आपल्याला आपल्याला हे जगात आपण आलेलो की कोणाचं आहे हे सर्व देवाची कृपा आहे. आणि त्यामुळे कवी तर काय म्हणतो आम्ही जी मुलं आहोत सुंदर फुले तशी फुलं सुंदर असतात, वेणीवरती जशी फुलं सुंदर असतात तशी आम्ही मुले का आहोत सुंदर आहोत. आणि आम्ही सगळी मुलं कोणाचे आहोत देवा तुझी इच्छा आहे. कवीला काय सांगायचंय की ही सगळी सृष्टी आहे सर्व जग आहे ते काय आहे सुंदर आहे. तो देवाला धन्यवाद देतोय की देवा हे सुंदर जग तू निर्माण केलं आहे, वेगवेगळी झाड झुडप वेणी पाखरे तू खूप सुंदर तयार खूप सुंदर तयार केले. तशीच आम्ही मुलंही सुंदर आहोत की मुलं आम्ही कुणाचे आहोत तुझी आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो आता आपण आजच्या दिवस कविता बघितली, आता याच्या पुढचा बाबीची पुढचा स्वाध्याय आपण उद्या पाहूया. तर विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी काय करायचं व्यवस्थित ती कविता एकदा मांडायची आहे. चला माझ्या बाबू म्हणा देवा तुझे किती सुंदर आकाश सुंदर प्रकाश सूर्य देतो सुंदर चांदण्या चंद्रमा सुंदर चांदणे सुंदर पडे त्याचे सुंदरी जाळे सुंदर पापरे किती गुण परे गाणे गाते सुंदर मेघीची सुंदरी फुले तशा मुले देवा तुझी. त्यावर आज कविता बघितलेली आहे, उद्या आपण स्वाध्याय पाहूया. धन्यवाद.